इथे माझा 4 एकरचा ऊसाचा प्लॉट आहे. त्यामध्ये रेग्युलर ठिबक 2 एकरचा आहे आणि लेझर ड्रिप यावर्षी केलेला आहे ते 2 एकरचा आहे. ड्रिपटेक कंपनीचा लेझर ड्रिप केलेला आहे. जवळपास ह्या दोन्ही रानामध्ये याचाच लेझरचा 1.5 महिन्याचा गॅप आहे. लेझर 1.5 महिन्यानं उशिरा लागवड केलेला आहे. जवळपास ऊस सगळा सारखाच आहे. त्यामुळं सुरुवात ते शेवटपर्यंत ऊसाची वाढ ही सगळ्यात चांगली आहे लेझर ड्रिपवरली आणि त्याचे एवढे फायदे आहेत की लेझर ड्रिप चॉकअप होणार नाही. त्यामुळे आम्हाला हे एक बेस्ट पर्याय वाटत आहे.